नमस्कार. आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळीच्या काही ठळक घडामोडींकडे. श्रमजीवी संघटनेच्या वतीनं मासुंदा तलाव ते ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय निर्धार मोर्चा. अवैधरित्या होणारी मद्यविक्री मद्याची वाहतूक रोखण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभाग सज्ज. आणि कळवा येथील महात्मा फुले नगर भागातील 6 महिन्याच्या बाळाची हत्या केल्याप्रकरणी आईला अटक. केंद्र शासनाचा अनुसूचित जमाती आणि अन्य पारंपरिक वन हक्काची मान्यता अधिनियम 2006 ते 2008 आणि सुधारित नियम 2012 प्रमाणे कायद्याला 15 वर्षाचा कालावधी उलटूनही वनजमिनीचा निपटारा न झाल्यानं आदिवासी वनहक्क दावेदारांना त्यांच्या हक्कांच्या वनजमिनींपासून वंचित राहावं लागतंय. त्याच्या विरोधात आणि इतर मागण्यांसाठी श्रमजीवी संघटनेच्या वतीनं मासुंदा तलाव ते ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय असा निर्धार मोर्चा काढण्यात आला होता. मात्र कोविड आणि ओमायक्रॉन या राज्यात वाढता धोका पाहता मोर्चे आणि आंदोलनाला परवानगी नसल्यानं श्रमजीवी संघटनेच्या मोर्चाला देखील परवानगी नाकारल्यानं आंदोलकांनी काही काळ रास्ता रोको करत रस्त्यावरच ठिय्या मांडला. वनजमीन हक्क, रेशनिंग, ऑनलाईन धान्य व्यवस्था, घराखालील जागा नावं करणं, जातीचा दाखला, गावठाण विस्तार अशा अनेक मागण्यांसाठी श्रमजीवी संघटनेच्या वतीनं निर्धार मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चात ग्रामीण भागातील गावपाड्यांमधील आदिवासी समाज मोठ्या प्रमाणावर उपस्थित होता. ठाण्यातील मासुंदा तलाव आणि या मुख्य रस्त्यावरून ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय असा हा मोर्चा निघणार होता. मात्र ठाणे पोलिसांनी मोर्चाला परवानगी नाकारल्यानं आंदोलक आक्रमक झाले आणि त्यांनी रस्त्यावरच आंदोलन सुरू केलं. दरम्यान आंदोलन चिघळू नये यासाठी ठाणे पोलिसांनी श्रमजीवी संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन त्या ठिकाणी असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानात रोखून ठेवलं. जोपर्यंत आमच्या मोर्चाला परवानगी मिळत नाही किंवा आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही याच ठिकाणी ठिय्या मांडून बसू. एकही आंदोलक इथून उठणार नाही अशी भूमिका यावेळी आंदोलकांनी घेतली. यावेळेला मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. कोविडच्या वाढत्या पार्श्वभूमीवर राज्य शासनानं संसर्ग रोखण्यासाठी घातलेल्या निर्बंधांनंतर ठाणे महापालिकेनंही निर्बंध जारी केलेत. या पार्श्वभूमीवर नववर्ष स्वागत कार्यक्रमांच्या आयोजनावर याचं सावट पसरलं असून अनेकांनी आपलं पूर्वनियोजन कार्यक्रम रद्द करण्याचं ठरवलंय. ठाण्यातील निसर्गरम्य येऊर आणि उपवन येथील बंगल्यांमध्ये तसंच हॉटेलमध्ये डीजे गाणी लावून 31st सेलिब्रेशन करण्याचा ट्रेंड अनेक वर्षांपासून कायम आहे. मात्र यंदा कोरोनाचा संसर्ग वाढू नये यासाठी राज्यात नवे निर्बंध लागू करण्यात आले असून त्याच पार्श्वभूमीवर 31st जल्लोषी पार्ट्यांना आपसुकच खीळ बसली आहे. कोविडच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे पालिका प्रशासन अधिक सतर्क झाली असून नागरिकांना देखील आवाहन करण्यात येत आहे. दरम्यान ठाण्यात देखील गर्दी होणाऱ्या कार्यक्रमांवर पोलिसांनी परवानगी नाकारली असून ऐन नववर्षाच्या स्वागताला नागरिकांवर कोरोनाचं संकट उभं आहे. नाताळ आणि नववर्ष स्वागतानिमित्त विविध कार्यक्रमांसह जल्लोष पार्ट्यांचं आयोजन करण्यात येतं. यंदा करोनाचा नवीन व्हेरिएंट ओमायक्रॉनच्या पार्श्वभूमीवर सरकारनं नाईट कर्फ्यूचे निर्बंध लादले असले तरी नाताळ आणि 31st हॉटेलना परवानगी दिली आहे. तरीही या कालावधीत अवैधरित्या होणारी मद्यविक्री आणि मद्याची वाहतूक रोखण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभाग सज्ज झाला असून 5 भरारी पथकांद्वारे करडी नजर ठेवण्यात आल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क ठाणे विभागाचे अधीक्षक निलेश सांगडे यांनी दिली. नाताळ आणि नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर अनेकांचा या पार्ट्यांचा बेत असतो. या कालावधीत परराज्यातील मद्याची बेकायदेशीररित्या ठाणे परिसरात आवक वाढते. याची गांभीर्यानं दखल घेत राज्य उत्पादन शुल्क ठाणे विभागानं नाकाबंदी सुरू केली आहे. कळवा येथील महात्मा फुले नगर भागातील 6 महिन्याच्या बाळाची हत्या केल्याप्रकरणी त्याच्या आईला अटक करण्यात आली आहे. श्रीकांत चव्हाण या 6 महिन्याच्या बाळाची हत्या झाली होती. त्याची आई शांताबाई चव्हाण हिनंच हे कृत्य केल्याचं पोलिसांच्या चौकशीतून स्पष्ट झालंय. श्रीकांत याला शुक्रवारी वारंवार खोकला येत होता. त्यामुळे शांताबाई यांनी त्याला खोकल्याचं औषध पाजलं. औषधाची मात्रा जास्त असल्यानं तो बेशुद्ध झाला. शांताबाई यांना त्याचा मृत्यू झाला असं वाटलं. त्यामुळे घाबरलेल्या शांताबाई यांनी घराबाहेरील एका कोपऱ्यात त्याला
ठेवलं आणि त्याचं अपहरण झाल्याचा बनाव केला. शुक्रवारी रात्री 8:30 वाजता या प्रकरणी कळवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. शनिवारी पहाटे शांताबाई यांनी श्रीकांतला परिसरातील एका घराबाहेर असलेल्या पाण्याच्या पिंपात टाकलं. त्यामुळे पिंपामधील पाण्यात बुडून श्रीकांतचा मृत्यू झाल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. चाळीतच मुलाचा मृतदेह आढळून आल्यानं पोलिसांनी चाळीतील सुमारे 15 संशयितांची चौकशी सुरू केली होती. अखेर पोलिसांनी पुन्हा शांताबाई हिचा सखोल चौकशी केली असता तिने गुन्ह्याची कबुली दिली, असं उपायुक्त अविनाश अंबुरे यांनी सांगितलं. एकीकडे कोरोना रुग्णसंख्येत झपाट्यानं वाढ होत असताना ठाण्यात परदेशातून परतलेल्या प्रवाशांनी ताप वाढवल्याचं समोर आलंय. शहरात महिनाभरात परतलेल्या 6,000 2,000 प्रवासी अजूनही नॉट रिचेबल असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यांचा ठावठिकाणा शोधताना पालिका प्रशासनाची दमछाक होतीये. तर दुसरीकडे परदेशवारी करून आल्यानंतर करोना आणि ओमिक्रॉनची लागण झालेले रुग्ण उपचार घेण्यासाठी सहकार्य करत नसल्यानं आरोग्य विभाग हतबल झालाय. गेल्या महिन्यात ठाण्यात परदेश प्रवास करून सुमारे 6,000 प्रवासी दाखल झाले. त्यापैकी 3,500 जणांची RT-PCR चाचणी करण्यात आली. त्यातील 11 जणांना करोनाची लागण झाल्याचं निष्पन्न झालं. त्यातील 1 जण ओमिक्रॉन बाधित सापडलाय. घोडबंदर परिसरात राहणारा हा रुग्ण घाना देशातून 14 डिसेंबरला आला होता. 16 डिसेंबरला त्याला ताप आल्यानं त्याला पालिकेच्या आरोग्य पथकानं तातडीनं पार्किंग प्लाझा येथील कोविड रुग्णालयात दाखल केलं. पण आपल्याला कोणताही त्रास होत नसल्यानं घरी सोडण्यात यावं यासाठी तो रोज तेथील कर्मचाऱ्यांशी वाद घालत होता. असेच प्रकार इतर रुग्णांच्या बाबत घडत आहेत. अशा प्रवृत्तीमुळेच करोनाची तिसरी लाट धडकण्याची शक्यता वर्तवण्यात येते. अरे निवडणुका जवळ आल्या आहेत, मजा ना? मजा काय त्यात? अरे सुट्टी मिळेल, मस्त पिकनिक काढू, धमाल करू. तू मतदान नाही करणार आहेस? अरे माझं नावच नाहीये मतदार यादीत. काय बोलतो? काय यंग ब्रिगेड, निवडणुकीवर चर्चा चालली आहे म्हणायची. बरं वाटलं, पण तुम्ही निवडणुकीच्या राजकारणात रस घेताय बघू ना. बघा ना काका, अहो मी यांना हेच म्हणतोय की आपण मतदान केलं पाहिजे. पण हा अमोल, याचं तर मतदार यादीत नावच नाहीये. त्या दिवशी सुट्टी आहे म्हणून हा पिकनिकला जायचं म्हणतोय. का रे, तुझं नाव का नाही मतदार यादीत? अहो काका, माझं नाव अजून नोंदवलंच नाहीये मतदार यादीत. आणि काय फरक पडतोय? मी एकट्याने मतदान केलं नाही तर काय होणार आहे? अरे असं कसं म्हणतोस? तुझ्यासारखा विचार जर प्रत्येकाने केला तर कसं होईल? आज 18 वर्ष पूर्ण केलेले हजारो करोडो तरुण असतील भारतामध्ये. त्या सगळ्यांनी तसा विचार केला तर? आणि काय रे, तुम्ही देश बदलायची गोष्ट करता आणि मग मतदानासारख्या महत्वाच्या कामाला नकार का देता? आणि तुझं काय रे? माझं नाव आहे मतदार यादीत, पण मी आता लांब राहायला गेलोय आणि एवढ्या लांबून कोण येणार आहे मतदान करायला? अरे अशी कशी रे तुम्ही मुलं? सरकारी कामात मदतही नाही करायची आणि सरकारच्या नावाने खडे फोडायचे. कसं होणार अशानी? आणि मला एक सांग, तुझे आजोबा गेले ना मागच्या महिन्यात, त्यांचं नाव कमी केलं? कमी करायचं असतं का? अरे म्हणजे काय, आपल्या घरातला एखादा सदस्य कमी झाला असेल तर त्याची माहिती निवडणूक आयोगापर्यंत पोहोचवायची जबाबदारी आपलीच असते. अरे 18 वर्ष पूर्ण झाल्यावर मतदार यादीत नाव नोंदवणं, तसंच आपल्या घरचा पत्ता बदलला असेल, म्हणजेच एका शहरात परंतु दुसऱ्या विभागात राहायला गेलो असू तर तशी नोंद मतदार यादीत करणं ही आपलीच जबाबदारी आहे. सगळंच सरकारवर ढकलून कसं चालेल बरं? स्वतःची जबाबदारी ओळखा. स्वतः तुम्ही जबाबदार नागरिक आहात, तेव्हा मतदार याद्या अद्ययावत करण्याकरता स्वतः पुढाकार घ्या. हो. काय मग, करणार ना सरकारला मदत? हो. मतदार नोंदणीसाठी अर्ज करा व मतदार यादीत नाव नोंदवा. आजच मतदार यादीमध्ये नाव नोंदणीसाठी www.nvsp.in या संकेतस्थळाला भेट द्या. तुमचं नाव मतदार यादीत असल्याची खाली दिलेल्या संकेतस्थळावर खात्री करा. https://ceo.maharashtra.gov.in किंवा 1800-221950 या टोल फ्री क्रमांकावर कॉल करा. 18 वर्षानंतर फक्त संज्ञान नको, सुजाण आणि जबाबदार नागरिक व्हा आणि मतदार याद्या अद्ययावत करायला चला सरकारला मदत करा. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. श्रमजीवी संघटनेच्या वतीनं मासुंदा तलाव ते ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय निर्धार मोर्चा. अवैधरित्या होणारी मद्य विक्री, मद्याची वाहतूक रोखण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभाग सज्ज. आणि कळवा येथील महात्मा फुले नगर भागातील 6 महिन्याच्या बाळाची हत्या केल्याप्रकरणी आईला अटक.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास त्या आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईल 1 आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. तर मग पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.